आहा, मस्त फ्लेवर एवढा जबरदस्त येतोय. आणि आता सर्व करूयात. वाव. नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण व्हेज बिर्याणी किंवा व्हेजिटेबल बिर्याणी कशी बनवायची ते बघतो. मल्टी स्टेप प्रोसेस आहे, तर आपण सामान पण स्टेप बाय स्टेप बघूयात काय काय लागतं ते. तर आपण बिर्याणी मसाला आज घरी बनवणार आहोत. तर बिर्याणी मसाला बनवण्यासाठी इथे आपल्याला हवा 1 चमचा जिरं, 2 ते 3 स्टार ॲनिस, थोडंसं दगडफूल साधारण 1 चमचाभर असेल, त्यानंतर 4 ते 5 लवंगा आणि 4 ते 5 काळी मिरी, त्यानंतर 1 जायपत्री, दालचिनी 1 तुकडा, मसाला वेलची 1, 2 हिरवी वेलची आणि थोडंसं तमालपत्र एखाद दुसरं. आता हे आपल्याला बिर्याणी मसाला बनवण्यासाठी लागणार आहे. जेव्हा आपण भात शिजवतो, तांदूळ शिजवतो, तेव्हा कुठले खडे मसाले हवेत ते बघूयात. त्यासाठी आपल्याला हवं आहे तमालपत्र, 1 जावित्री, चक्रीफूल किंवा स्टारफूल, त्यानंतर 2 हिरवी वेलची, थोडंसं दालचिनी, 1 चमचा जिरं, 3 ते 4 काळी मिरी आणि 3 ते 4 लवंगा. हे आपण जेव्हा भात उकडून घेणार किंवा शिजवून घेणार आहोत तेव्हा हवं आहे आपल्याला. व्हेज बिर्याणी आहे, तर भाज्यांमध्ये आपण काय काय घेतलं आहे. भाज्यांमध्ये इथे आहे गाजराचे असे लांब तुकडे करून घेतले, त्यानंतर श्रावणी घेवडा, त्याचे पण असे लांब तुकडे करून घेतलेत. बटाटा हवा आहे, 1 बटाटा सोलून त्याची सालं काढून असे छान मोठे मोठे चंक्स करून घ्यायचे. पनीर आहे, पनीर पण असे मोठे मोठे क्यूब करून चंक्स करून घ्यायचे. त्यानंतर 1 पाव कप आपल्याला मटार हवा, फ्लॉवरचे तुकडे. आता ह्या ज्या भाज्या आहेत ती आपण मॅरिनेट करणार आहोत. तर मॅरिनेट करण्यासाठी दही हवं आहे अर्धा कप, बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिन्याची पानं, त्याचबरोबर लाल तिखट, धनेपूड. जो बिर्याणी मसाला आपण बनवणार आहे तो मसाला पण आपल्याला 1 चमचा लागेल, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, मीठ चवीपुरतं. आता ही बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला तांदूळ हवा, तर इथे 1.5 कप मी लॉंग ग्रेन बासमती राईस घेतलेला आहे. कुठल्याही पर्टिक्युलर ब्रँडचा मी नाही वापरत. साधारणमध्ये डीमार्टमध्ये जो लूज बासमती येतो तोच मी घेते. त्यातल्या त्यात थोडंसं स्मेल करायचं, ज्या तांदूळाचा स्मेल खूप छान असेल तो बासमती आपल्याला वापरायचा असतो. बारीक चिरलेला कांदा आहे. बिर्याणी आहे तर साजूक तूप अर्थातच लागणार आपल्याला, त्याचबरोबर तेलही लागेल. बारीक चिरलेला टोमॅटो, तळलेला कांदा 1 पाव कप, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिनाची पानं, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, मीठ चवीपुरतं आणि याचबरोबर थोडंसं केशरही लागेल आपल्याला. आता सगळ्यात आधी आपण बिर्याणी मसाला करून घेऊयात. त्यासाठी तमालपत्र घालूयात. तर हे प्रमाण जे आहे हे आजची बिर्याणी आपल्याला साधारण 4 ते 5 लोकांसाठी इनफ आहे. तेवढ्या क्वांटिटीतच आपण हा मसाला बनवून घेतो आहे. यामध्ये दगडफूल जाईल, दालचिनी, काळी मिरी आणि लवंगा, चक्रीफूल, जावित्री, जायपत्री, मसाला वेलची आणि हिरवी वेलची आणि जिरं. मसाले आपल्याला भाजून घ्यायची अजिबात गरज नाही आहे. बिर्याणीचा मसाला भाजलेला नसतो. हा फक्त आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आणि बिर्याणी मसाला आपला बनवून या ठिकाणी तयार आहे. फार काही बारीक पूड करायची गरज नाही, थोडंसं कोर्स टेक्स्चरच असते या मसाल्याला, बघू शकता. तर सगळ्यात आधी आता बिर्याणी मसाला बनवून झाला. आता आपण भाज्या मॅरिनेट करून घेऊयात. तर त्यासाठी दही घेऊयात एका बाउलमध्ये. यामध्ये आपण लाल तिखट घालायचं, धनेपूड, आलं लसूण पेस्ट आणि मीठ चवीपुरतं. हे आधी व्यवस्थित मिसळून घेऊयात. हे मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले. आता यामध्ये आपण हा बिर्याणी मसाला घालूयात 1 चमचा, त्याचबरोबर थोडीशी पुदिन्याची पानं. हातानेच तुकडे करून घालते म्हणजे त्याचा फ्लेवर जास्त उतरतो सुरीने कट करण्यापेक्षा. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरचीचे तुकडे. हे मिसळून घेऊयात परत एकदा. मस्त.
आता यामध्ये आपण या ज्या भाज्या घेतल्या आहेत या घालूयात. बटाटा, फ्लॉर, गाजर, बीन्स आणि मटर. आता मी यामध्ये पनीर घालणार नाही आहे, कारण पनीर जर ओव्हर कुक केलं तर त्याचं टेक्स्चर जे आहे ते चिवी होतं. त्यामुळे पनीर आत्ता आपण घालत नाही आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे भाज्या व्यवस्थित मिसळून झाल्यात. आता झाकून एक अर्धा तास आपण हे बाजूला ठेवूयात. भाज्या मॅरिनेट होतात. आता हा तांदूळ आहे, हा तांदूळमध्ये पाणी घालून 2 ते 3 वेळा आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून झाला की यामध्ये पाणी घालायचं आणि साधारण एक अर्धा तास आपण हा भिजवून घेऊयात, सोक करून घेऊयात. आपल्या भाज्या मॅरिनेट होतात तोवर आपण मसाला करून घेऊयात. तर तेल इथे मी गरम करून घेतलं आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, छान असा सोनेरी रंग येईपर्यंत. ते कांदा मस्तपैकी असा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालूयात आणि टोमॅटो पण आपण 3 ते 4 मिनिट व्यवस्थित असं परतून घ्यायचं. टोमॅटो पण इथे व्यवस्थित शिजलेले आहेत, व्यवस्थित असे मॅश झालेत कांद्याबरोबर. आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूयात, त्याचबरोबर धनेपूड, हळद, लाल तिखट, थोडंसं मीठ चवीपुरतं आणि हा बिर्याणी मसाला आणि याचबरोबर कोथिंबीरही. मॅरिनेशनमध्ये साधारण जे मसाले वापरले तेच आपण इथेही वापरतो आणि पुदिना. हे मिसळून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिट आणखी शिजवून घेऊया. आता हे मसाले या ठिकाणी व्यवस्थित असं शिजत आले की यामध्ये हे जे मॅरिनेट केलेल्या आपण भाज्या आहेत या भाज्या घालून घेऊयात. या भाज्या या मसाल्याने व्यवस्थित अशा कोट करून घ्यायच्या. या भाज्या मस्तपैकी कोट झाल्या की यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून साधारण 60 ते 70% शिजतील एवढ्या या भाज्या शिजवून घ्यायच्यात. पूर्ण शिजवायच्या नाही आहेत आपल्याला. भाज्या शिजून होतात तोवर आपण आपला भातही तयार करून घेऊयात. तर पाणी मी उकळत घेतलं आहे. पाण्यामध्ये 1 मोठा चमचाभर आपल्याला मीठ टाकायचं आहे. तांदूळ आपला त्या पाण्यात शिजणार आहे. त्या तांदळामध्ये मिठाचा फ्लेवर गेला पाहिजे इतपत साधारण आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर हे खडे मसाले पण घालूयात. तमालपत्र, जायपत्री, त्याचबरोबर स्टारफूल, चक्रीफूल, दालचिनी, वेलची, लवंग, काळी मिरी आणि जिरं. या पाण्यामध्येच आपण 2 चमचे तूपही घालणार आहोत. तुपामुळे काय होतं, तुपामुळे या राईसला फ्लेवर खूप छान येतो आणि त्याचबरोबर राईस आपला स्टिकी होत नाही. आता यामध्ये हा भात घालूयात जो आपण भिजवून घेतला अर्धा तास. तो तांदूळ घालायचा आणि साधारण 70 to 80% आपल्याला हा कुक करून घ्यायचा. फुल कुक नाही करायचा आपल्याला हा तांदूळ. इथे साधारण 7 ते 8 मिनिट मी हा भात छान बॉईल करून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता भात शिजला आहे पण तो पूर्ण असा शिजलेला नाही आहे, थोडासा कच्चा आहे. आता आपण हे गॅसवरून बाजूला काढूयात आणि भाज्या आपल्या चेक करूयात. तर भाज्या पण इथे मी जवळपास 10 मिनिटच फक्त शिजवून घेतलेल्या आहेत. मस्त सुरेख दिसतंय खूप. आता आपण हे चेक करूयात. शिजल्यात पण पूर्ण शिजलेल्या नाही आहेत भाज्या, थोड्याशा कच्च्या आहेत. आता यावेळेस आपण यामध्ये पनीर घालणार आहोत. पनीर जर आधीच आपण घातलं तर ते चिवी होईल ओव्हरकुक झाल्यामुळे. त्यामुळे पनीर शक्यतो भाज्या शिजत आल्या की आपण घालतो.
मस्त. आणि आता आपण हा जो भात घेतलाय शिजवून तो भात लेअर करूयात या भाज्यांवर. यातलं पाणी ड्रेन करायचं आणि लेअर करायचं. भात व्यवस्थित स्प्रेड करून झाला की आपण यावर हे केशरचं पाणी घालून घेऊयात. सगळ्यात आधी केशरमुळे फ्लेवर खूप छान येतो बिर्याणीमध्ये आणि त्याचबरोबर रंगही खूप सुरेख येतो. केशरनंतर साजूक तूप. बिर्याणी आहे, तूप भरपूर पडलंच पाहिजे. जेवढं जास्त तूप तेवढं बिर्याणीला चव खूप छान येते. साधारण एक 3 ते 4 चमचे तूप घालते मी वरून. याचबरोबर फ्राईड अनियन, कांदा तळलेला, बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि पुदिन्याची पानं. तर भातामध्ये थोडंसं मॉइश्चर हवं म्हणून हे भात उकडताना जे पाणी होतं ते थोडंसं मी काढून घेतलं आहे. आणि आपण हे तांदळावर असं घालून घेऊयात. साधारण 1-2 मोठे चमचे तरी पाणी आपल्याला घालायचं आहे. आता झाकायचं आहे आणि हाय हीटवर आपण ही बिर्याणी 5 मिनिट आधी शिजवून घेऊया. तर 5 मिनिट हाय हीटवर मी शिजवून घेतली आहे. आता मीडियम हीटवर करून घेते आणि मीडियम हीटवर आपण ही आणखी एक 10 मिनिट शिजवून घेणार आहोत. तर माझ्या इथे इंडक्शनवर हाय हीट म्हणजे मी साधारण 130 डिग्री सेल्सिअसवर ठेवते. मीडियम हीट म्हणजे साधारण 100 डिग्री सेल्सिअस आणि लोएस्ट म्हणजे 80 डिग्री सेल्सिअस. तर मीडियम हीटवर 10 मिनिट ही बिर्याणी शिजवून झालेली आहे. आता लोएस्ट पॉसिबल सेटिंगवर आणखी एक 20 मिनिट आपण ही शिजवून घेत आहोत. आणखी 20 मिनिट अगदी लोएस्ट पॉसिबल टेम्परेचरवर ही बिर्याणी मी शिजवून घेतली आहे, वाफवून घेतली आहे. तर आपण चेक करूयात. आहा, मस्त फ्लेवर एवढा जबरदस्त येतो आहे. आणि आता सर्व करूयात. वाव, अफलातून दिसते. टेक्स्चर, रंग खूप छान आलाय. आहा, फ्लेवर मेन खूप छान येतो आपण जेव्हा हा मसाला घरी बनवतो. वा, मस्त. व्हेज बिर्याणी जबरदस्त दिसते. फ्लेवर खूप छान आला आहे. तुम्हाला हवं असेल, आवडत असेल तर थोडेसे काजू आणि मनुके तळूनही तुम्ही यावर गार्निश करू शकता. तर तुम्ही ही व्हेज बिर्याणी घरी नक्की बनवून बघा. बनवून पाहिली तर फोटो काढून मला पाठवायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही हे मधुराज रेसिपी मराठी चॅनल सबस्क्राईब करू शकता. त्यामुळे काय होईल, याच्या रेसिपीज मी पोस्ट करत असते आठवड्यातून 4दा, सोमवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार सकाळी 11 वाजता. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा चमचमीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.